मित्रांनो या व्हिडिओमध्ये आम्ही मोठे मरळ मासे पकडलेला आहे, ती पण बारके 8 ग्रॅम फ्रॉगवर पकडलेला आहे मित्रांनो। फ्रॉग हो आत पत्र गेलेला आहे त्याने। जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर पण करा मित्रांनो। थँक्स फॉर वॉचिंग। मित्रांनो फर्स्ट कॅच झालेला आहे आपल्याला, ब्लॅक स्नेक हेड लागलेला आहे आपल्याला। फ्रॉगची हालत काय झालेली आहे, फ्रॉग इथं आला निघून आणि हुक त्याच्या तोंडात आहे, तुम्ही हे बघू शकता। या तोंडात मित्रांनो फ्रॉग हुक आत पत्र गेलेला आहे त्याने। मित्रांनो फ्रॉगचे हुक्स बाहेर आलेले आहेत। हे आपले स्नेक आहे, आपल्याला लागलेला आहे, पहिला कॅच झालेला आहे। मित्रांनो स्नेक हेड लागलेले आपल्याला पहिला। मित्रांनो माझं लक्ष नव्हतं आणि मरळीने अटॅक केले आपल्या फ्रॉगवर आणि पूर्णपणे आता गिळायला बघू शकता तुम्ही फ्रॉग। मित्रांनो याचं तोंड बघा आणि फ्रॉग किती मोठा खाल्ल्या बघा मित्रांनो। मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मंजूर फिशिंग चॅनलवर। या व्हिडिओमध्ये आम्ही ना मोठ्या आकाराची मरळी धरलेला आहे, ती पण रॉड फिशिंग करून, आणि ते कसं धरलेलं आहे ते बघायसाठी हा व्हिडिओ एंड बघा मित्रांनो। जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेअर पण करा मित्रांनो। मित्रांनो मी जागा चेंज केलो, आतल्या बाजूला मरळी जास्त प्रमाणात पाणी घेत होते, मग मी तिथं जाऊन मरळी धरायचा प्रयत्न करत आहे।
मित्रांनो फिश ऑन. मित्रांनो मरळ लागलेलं आहे आपल्याला. मित्रांनो मरळ लागलेले आपल्याला. मित्रांनो बघा चांगल्या आकाराची मरळ आपल्याला लागलेले आहे, हुकअप झालेले आहे. त्याच्या तोंडात बघा फ्रॉक आपल्या किती आत जाऊन बसले. त्याला आता फ्रॉकवरनं रिलीज करूया. मित्रांनो बघा, मित्रांनो हे आपल्याला लागलेली मरळ इथं टाकूया आपल्याला. मित्रांनो मासा बघितला तुम्ही? मित्रांनो मासा लागलेला आहे आपल्याला. हां मित्रांनो मासा बघा, स्नेक हेड लागलेला आपल्याला तिसरा नाग. फ्रॉक बघा, बाग तोंडात आत अडकलेला आहे ते. मित्रांनो दाते बघा त्याचे एकदम भयानक दातं लागले आहेत त्याला. हुक फिरून टाकलंय बघा मित्रांनो पूर्ण.